अशी पिठी जाऊ इतकी जाड तेका पिठी म्हणतो. नमस्कार मंडळी, मी बनवतो आज कुळथाची पिठी. तर हे असं कुळीत, हे आमच्या कोकणात पिकणारे आमच्या शेतात कुळीत असत. तर मी ही कुळथाची पिठी हे भाजतात कसे आणि ते कशा पद्धतीत भाजतात आणि ते कसे भरडतात आणि जात्यावर पारंपरिक पिठी कशी दळतात कोकणातली लोक, आता मी तुमका दाखवतोय. ती पिठी अगदी सुंदरच लागतात, तुम्ही पण कधीतरी खाल्ला असाल. तर मी आधी हे साफ करून घेते आणि नंतर भाजून घेते. हे कुळीत मी निवडून साफ करून घेतलंय, तरी मी आता भाजून घेते कढईत. तुमका कसे भाजतं ते दाखवते. हे माझे 100 कुळी आहेत, म्हणजे 1 किलोपेक्षा कमी आहे शहरान मागले. कसे भाजू वय ते तुमका मी दाखवते. हे कुळीत ना असे कढईत घातले तर असे ढवळीत राहावं, कमी आगो. आणि हे तो भाजले ना का कलर येतो बदलतो. आता बघा हे तो कलर कसो असा तो असो दिसता. आता भाजले ना कुळतान कुळीत भाजा हो दाण्यान दाणं, मग त्याची पिठी बरी जातली. आणि हे कच्चे जर रवले कुळीत ना तर त्याची पिठी बरी लागणार नाही. कारण हे बघा हे आता कुळीत भाजत दिले माझे, असे कुळीत भाजा बघे बघा, रंग पूर्ण बदलतो. हे बघा माझे कुळीत भाजून झाले. हे बघा हे मी आता उतरून सुपात ओतून घेत आहे. असे कुळीत भाजावे, असे कुळीत ना बरे भाजावे. आणि हे आता थंड जाऊ देऊ. हे थंड झाले का जात्यावर भरडू होईल, साल बाजू जाताना आणि तिची डाळ पडतली, मग ती पिठी दळू होईल. मी आता धने भाजून घेतोय. मी हे धने भाजून घेतोय. आम्ही पिठी हे धने घालतो, धन्याशिवाय पिठी एक चव नाही. धने की घातले म्हणून काही जाऊचा ना वास बरो येता आणि पिठी बरी चविष्ट लागता. हे इतके मी धने घेतले. मी पिठी दळताना डाळीत मिक्स करतले आणि हे धने दळतले पिठी. हे धने असे भाजून घ्यायचे बघा. उचलून आता भरडू घ्यायची. हलक्या हातान असा दळू घालायचा. हे माझे आता भरडून झाले. आता काय करायचा, ह्या सगळ्या उरलाला जमा करायचा. आणि असा आमका असा करूक शिकवलेला, आमच्या आवशीने आमका असा करूक शिकवलेला. कायो दळूचा असला जाता उचलताना आम्ही असा करतो, परत एकदा जाता असा लावतो, एकदा मारतो, काय जाता उचलला. अगदी डाव्या हाताचा खेळ हा जाता, म्हणजे ज्याका येता त्याका. ह्या आमचा ब्रश त्या वक्ताचा नारळाच्या किशीचा, नारळाचा सोडा नसताना त्याचा ह्या ब्रश करायचा. आता
प्लॅस्टिकची ब्रशा झाली होत, ते काय कामाची ना ह्या आपला बरा. हे कुळीत मी आता जात्यावर भरडून घेतलं, तर याची साला जी असत ना ती कुंड्याच्या स्वरूपात झाली. तर तो कुंडो आता मी आसडून घेतो, याच्यातलं पूर्ण कुंडो आसडून घ्यायचो म्हणजे साला, आणि त्याची डाळ अलग जातली. तुमका आसडून घेऊन दाखवतो. पूर्वीची माणसा अशी सुपान गोळला असा गोळला. काही बघा ही टरपला म्हणजे ह्यो कुंडो पुढे येलो. आता मसणी झाले, म्हणजे ह्याच गोष्टींचे ह्या सुपांच्या आता मसणी तयार झाले. म्हणजे वाऱ्याचं मसणी केले का ह्या वाऱ्यानं असा पुढे जाता. मग आसडूच्या आता झंझटा ना. या जाता माझा लहान असा ना, ते पूर्वीची जाती असतात ना ती मोठी असायची. 2-2 माणसं त्या जात्यांका लागतात, कारण ते ओढणत नाही. पण ह्या माझा जाता लहान असा, मी एकटा ह्याच्यावर दळतोय. तर मी आता दळतोय. काय माणसांका असा वैरू घेणार नाही, ती थांबवून वैरतं जाता, थांबवतात आणि वैरतं. असं चालू जात्यामध्ये वैरू शिकव आहे. या पूर्वीच्या लोकांचा ही गिरण. ती बघा पिटी आता पडाक लागली जात्याचं. थोडा वैरायचा. ह्या बघा या इतक्या घालायचा, जास्त घालायचा नाही. भरड येतो ना जास्त घातला असतं. ही आपण जात्यावर दळलेल्या पिठीचं किती कौतुक. पूर्वीचे लोक असं काम करीत. मनान होती 100 वर्ष जोगली. व्यायाम जाता मस्त जात्यावर दळला काय, आणि लागताय बरा. अशी चाळून घेऊ गई, आणि जो कशिलवा तो परत जात्यात दळू गयो. काय झाला हे बघा. 1 शेर कुळीत होते, मी तुमका दाखवलेलं आहे. 1 शेराच्या कुळताची पिटी बघा किती इली. कुंडो वेगळो, त्याचो कस वेगळो. हे माका आता सहजच 15 दिवस ते महिनोभर तर माका ही पिटी पुरतली, कारण मी रोज करणं येणार. मी आता बनवतले पिटी. माका पिटी बरोबर भात खाऊचो, तर मी पिटी करतोय. एक तांबे पाणी घेतलं. आता मी पिटी कितकी जाड करतले पातळ करतले तशी मी पिटी घेतोय. जास्त जाडही करायची नाही, जास्त पातळही करायची नाही. तर त्याच्यासाठी आता ह्या साहित्य मी घेतलं. ह्यो 1 मोठो कांदो, ओला खोबरा, कोथिंबीर, मीठ, हळद. ही मिरची मी मिरचीची करतलंय. कोण मसाल्याची करतात, मसाल्याची बरी जाता, आणि मी मिरचीची करतलंय. आणि ही लसूण, तर ही लसूण मी ठेचून घेतोय. अशी लसूण ठेचून जरा पिठी घातली का वास बरो येता. पूर्ण एक तेल घालून घेतो. ह्याच्यात लसूण टाकून घेतोय, ह्याच्यात मिरची टाकून घेतोय. मी आता ह्याच्यात कांदो टाकून घेतोय. जितकी पिठी करतलं तितके मी मीठ टाकतोय. मी आता हळद टाकून घेतोय. ही पिठी आता ह्याच्यात ओतून घेतो. दिसाक पातळ दिसता, आणि जेव्हा पिठी शिजतली तेव्हा जाड जायत जातली.
ही बघा आता ही पिठी जाड झाली बघ. जशी ती पडतली तशी ती जाड जात जातली. अशी जाड झाली. मी आता खोबरा घालून घेते पिठी. या पिठी आहे शगलाचे शेंगे सुद्धा उकडून घातले जातात. मस्त लागतात ती पिठी. पिठी खटखता शिजा होई, अशी उडके मारू होई, बुडबुडे येऊ होई पिठी. मग हे सॉल टाकायचा. मी आता ही 4-5 सोला टाकते त्याच्यात. सोला आणि आंबट चव मस्त येतात पिठी. अशी पिठी रटामाटा शिजली का ह्याच्यात कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरीशिवाय चव नाही. कोथिंबीर टाकली काय काय पिठी लागता मस्त. ही पिठी आता काय खाशा बोटा चाटत इतकी सुंदर लागतली. ती पण जात्यावर दळलेली पिठी आणि चुलीवर शिजवलेली. आता ही मस्तपैकी पिठी झाली. मी उतरून घेतो. अशी पिठी जाऊ इतकी जाड त्याका पिठी म्हणतो. यावा तर मंडळी मी केला यात कोकणातली पारंपरिक पिठी. कुळीत भाजून ते भरडून दळून पिठी करण्यापर्यंत मी पूर्ण रेसिपी तुमका दाखवलाय. तर ही पिठी केलं त्याच्याबरोबर भात असा तळलेलो बांगडो असा मस्तपैकी. अशी पिठी तुम्ही करा, बांगडो तोंडात घ्या, खावा. आणि हो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त शेअर करा हो व्हिडिओ माझो.